गुलामीच्या खानापुना पुसण्याचं काम मोदी करत आहेत. मी त्यांचे आभार मानतो. देवेंद्र फडणवीस. अंदमान निकोबारची राजधानी असणाऱ्या पोर्ट ब्लेअरचे श्री विजयपुरम असे नामकरण करण्यात आले आणि त्यावर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आनंद व्यक्त करत गुलामगिरीच्या खुणा पुसल्या पाहिजेत, गुलामगिरीच्या खुणा पुसून टाकण्याचं काम नरेंद्र मोदीनं केलं पाहिजे असं त्यांनी म्हटलंय. त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. सोयाबीनबाबत फडणवीस म्हणाले की भारत सरकारने कच्च्या तेलावरील आयात शुल्क 20 वरून वाढवून 32.5% केलं आहे आणि याचा थेट फायदा सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना होणार असून सोयाबीनच्या भावात मोठ्या प्रमाणात वाढ होणार आहे. त्यासोबतच केंद्र सरकारने कांद्यावरील किमान निर्यात मूल्य रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. ड्युटी 40 वरून 20 वर आणलेली आहे. कांद्याच्या कोणत्या सक्तीचा फायदा होणार? कांद्याबरोबरच बासमती तांदळालासुद्धा निर्यात करण्याची परवानगी होती, मात्र निर्यात शुल्क होते ते 0 वर आणलं आहे. त्यामुळे आमच्या धान उत्पादक शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे. एकंदरीत आपल्या पंतप्रधानांनी शेतकऱ्यांना मोठी भेट दिली आहे. मी पंतप्रधानांचे आभार मानतो असं वक्तव्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केलं आहे. हमारे केंद्र सरकारने दुसरा जो निर्णय लिया आहे, प्याज पर मिनिमम एक्सपोर्ट प्राइस समाप्त कर दी है और एक्सपोर्ट ड्यूटी 40 से 20 तक उन्होंने लाई है. इसके कारण प्याज का किसान भी बड़े पैमाने पर लाभान्वित होगा और साथ में जो बासमती राइस है उस बासमती राइस को भी एक्सपोर्ट की परमिशन तो थी ही, लेकिन उस पर एक्सपोर्ट ड्यूटी थी, उसको जीरो कर दिया है. इसलिए हमारा जो धान का किसान है उसको भी इसमें बड़ा फायदा मिलने वाला है. कुल मिलाकर किसानों को एक बहुत बड़ी सौगात हमारे प्रधानमंत्री जी ने दी है. मैं प्रधानमंत्री जी का बहुत बहुत आभार व्यक्त करता हूँ. ये बहुत हर्ष की बात है. गुलामी के चिन्हों को मिटाया ही जाना चाहिए और गुलामी के चिन्हों को मिटाने का जो कार्य मोदी सरकार कर रही है, मैं उसके लिए उन्हें धन्यवाद देता हूँ. ब्यूरो रिपोर्ट SBN मराठी नागपुर.